हाय फ्रेंड्स, कुक विथ आराधना या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत। आज आपण पाहणार आहोत अळूच्या पानांच्या कंदाची भाजी, जिला आरवी आणि अरबी असं दोन्ही म्हटलं जातं। या भाजीमध्ये अनेक गुणधर्म आहेत, त्यामुळे ही भाजी आपल्या आहारात असली पाहिजे। चला तर मग बघूया ग्रीन ग्रेव्हीतील अरवीची युनिक रेसिपी। अरवी आणताना ती मध्यम आकाराची आणि कडक बघून घ्यायची। सुरुवातीला आपल्याला अरवी स्वच्छ धुवून घ्यायची आहे। अरवीला लागलेली माती पूर्ण काढून टाकून मग आपण याला बटाटे जसे शिजवून घेतो त्याप्रमाणे शिजवून घ्यायचे आहे। आता आपण वाटणाचं साहित्य बघूया। 1 चमचा जिरे, 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी खवलेलं ओलं खोबरं, 2 मिरच्या, थोडा पुदिना आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या। यात पुदिना ऑप्शनल आहे। हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचे आहे। अरवीला शिजायला 2 शिट्ट्या पुरतात। प्रेशर उतरलं की त्यातलं गरम पाणी टाकून देऊन त्यात दुसरं थंड पाणी घ्यायचं, म्हणजे अरवी लवकर थंड होते। आता आपण अरवी सोलून घेऊया। जेवढी अरवी स्वच्छ पांढरी आहे तेवढी घ्यायची। 1-2 खराब पण निघू शकतात, त्या टाकून द्यायच्या। आता अरवीच्या साईजप्रमाणे आपण त्याचे 2 ते 3 भाग करून घेणार आहोत। फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे फ्रेश कढीपत्ता, 3 ते 4 आमसुले, 1 चमचा मीठ, 1 बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद। सर्वप्रथम कढईत अर्धी वाटी तेल तापायला ठेवते। तेल तापले की त्यात कांदा गुलाबी परतून घ्यायचा। आता त्यात वाटण टाकून घ्यायचं। वाटण एकदा परतलं की हळद, हिंग, कढीपत्ता टाकून परत छान परतायचं। कढीपत्त्यामुळे मस्त सुगंध येतो आहे। आता मीठ टाकून घ्यायचं। बाजूने छान तेल सुटलं की यात कापून ठेवलेली अरवी टाकून घ्यायची। अरवीमध्ये फायबर, स्टार्च, आयर्न, मॅग्नेशियम तसेच विटॅमिन ए, सी, ई हे भरपूर प्रमाणात असते। त्यानंतर आमसुलं टाकायची। ही भाजी खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते। थोडं परतलं की साधारण पाऊण ते 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं। आता झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित शिजू देऊया। आपण बघूया, उकळी आलेली आहे। एकदम चवदार अशी अरवी तयार आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर दाबून ऑलवर क्लिक करा। लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।